नमस्कार मित्रांनो, यू आर टेक मराठीच्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये मी आशिष तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो, Xiaomi त्यांच्या प्रीमियम बजेट सेगमेंटमध्ये आणखी एक स्मार्टफोन इंडियामध्ये लॉन्च करणार आहे. आणि हा जो फोन असणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला 108 मेगापिक्सेलचा कॅमेरा बघायला मिळणार आहे. आणि त्यासोबतच हा जो फोन असणार आहे तो 5G असणार आहे. आणि खूप कमी प्राइसिंगमध्ये आपल्या इंडियामध्ये 5G फोन बघायला मिळणार आहे. आणि हा जो फोन असणार आहे तो एकदम प्रीमियम रेंजचा असणार आहे. कारण त्याच्यामध्ये आपल्याला 108 मेगापिक्सेलचा कॅमेरा मिळणार आहे. आणि आज आपण पाहणार आहोत Xiaomiचा बजेट 5G Mi 10i. ह्या फोनमध्ये आपल्याला जबरदस्त कॅमेरा मिळणार आहे, जबरदस्त परफॉर्मन्स बघायला मिळणार आहे आणि त्यासोबत जबरदस्त फीचर्स पाहायला मिळणार आहेत. आणि आता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या फोनविषयी सगळं काही इन डिटेलमध्ये सांगणार आहे. याचा कॅमेरा काय असणार आहे, परफॉर्मन्स कसा असणार आहे आणि इंडियामध्ये मेन ह्या फोनची प्राइसिंग काय असणार आहे, सगळं काही एक्सप्लेन करणार आहे. पण व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी चॅनल तुम्ही सबस्क्राइब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली तुम्हाला लाल कलर सबस्क्राइब बटन दिसेल, त्यावरती क्लिक करा. लगेच बेल आयकॉन येतो त्यावरती क्लिक करा, ऑल करा, म्हणजे तुम्हाला अशीच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मिळत राहतील जसं आम्ही व्हिडिओ अपलोड करू. मित्रांनो, कन्फ्युजन होतं की हा फोन इंडियामध्ये लॉन्च होताना ह्या फोनचे नाव काय असणार आहे. आता मनोज कुमार जैनने एक ट्विट करून सांगितलं आहे की हा फोन इंडियामध्ये लॉन्च होताना Mi 10i नावानेच लॉन्च होणार आहे. आणि हा जो फोन असणार आहे तो एक्सक्लुझिव्हली Amazonवर लॉन्च होणार आहे. आणि त्यासोबत तुम्हाला MIच्या वेबसाईटवर आणि त्यासोबत ऑफलाईन सुद्धा आपला हा फोन अवेलेबल होणार आहे. मित्रांनो, हे Mi 10i जो असणार आहे त्यामध्ये आयचा जो फुल फॉर्म असणार आहे तो इंडिया असणार आहे. कारण की मनोज कुमार जैनने त्यांच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की Now all of you guys may have this question that why is it called as Mi 10i? Because I stands for, yes, India. This is a phone which has been specifically customized and designed for India. मित्रांनो, डिस्प्लेचा काय सांगायचं झालं Mi 10iच्या तर आपल्या ह्या फोनसोबत 6.67 इंचचा बिग डिस्प्ले मिळणार आहे. त्यासोबत फुल HD प्लस रेझोल्यूशन असणार आहे. हा जो डिस्प्ले असणार आहे तो IPS पॅनल असणार आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला 120 हर्ट्जचा रिफ्रेश रेट सुद्धा मिळणार आहे, जेणेकरून आपला स्क्रीन एक्सपिरियन्स जो असणार आहे तो खूप चांगला होणार आहे. त्यामध्ये आपल्याला पंच होल स्टाईलमध्ये सेल्फी कॅमेरा पाहायला मिळणार आहे, जेणेकरून आपला व्ह्यू जो असणार आहे तो खूप चांगला होणार आहे. मित्रांनो, हा स्मार्टफोनचा कॅमेरा जर का सांगायचं झालं तर या स्मार्टफोनसोबत आपला 108 मेगापिक्सेलचा क्वाड कॅमेरा बॅक साईडला मिळत आहे, जे की राउंडर शेपमध्ये आहे. दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह दिसणार आहे. हा जो फोन होता तो चायनामध्ये Redmi Note 9 Pro 5G नावाने लॉन्च झाला होता. आणि त्याचाच एक थोडे बहुत चेंजेस करून इंडियामध्ये Mi 10i नावाने लॉन्च करणार आहे. आणि त्यामध्ये आपला खास इंडियासाठी ह्याच्यामध्ये थोडेसे कॉन्फिगरेशन चेंजेस केले जाऊ शकतात. मित्रांनो, हा फोनचा कॅमेरा जो असणार आहे ह्याच्यामध्ये आपल्याला 108 मेगापिक्सेलचा क्वाड कॅमेरा सेटअप मिळणार आहे. आणि हा जो कॅमेरा सेटअप असणार आहे तो आपल्याला राउंडर शेपमध्ये मिळणार आहे, जे की दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह दिसतं. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला 108 मेगापिक्सेलचा मेन लेन्स मिळणार आहे. आणि त्यासोबत 8 मेगापिक्सेलचा वाईड अँगल लेन्स मिळणार आहे. आणि त्यासोबत 2 मेगापिक्सेलचा डेप्थ सेन्सर मिळणार आहे आणि 2 मेगापिक्सेलचा मायक्रो लेन्स मिळणार आहे. आणि ह्या कॅमेरासोबत जे लेन्स यूज केलं जाणार आहे ते सॅमसंगचं असणार आहे. आणि सॅमसंगचं जे लेटेस्ट 108 मेगापिक्सेलचा सेन्सर आहे ते ह्या कॅमेरासोबत यूज केलं जाणार आहे, जेणेकरून आपला इमेज क्वालिटी जे असणार आहे ते खूप जबरदस्त असणार आहे या कॅमेरासोबत. त्यासोबत 16 मेगापिक्सेलचा सेल्फी कॅमेरा मिळणार आहे आपला पंच होल स्टाईलिंगमध्ये, जे की दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह दिसतं. आणि जसं हा फोन इंडियामध्ये लॉन्च होईल त्याच्यामध्ये आपला इमेज क्वालिटी आपण पाहणारच आहोत. मित्रांनो, प्रोसेसरचं काय सांगायचं झालं तर या स्मार्टफोनसोबत आपल्याला एकदम नवीन प्रोसेसर पाहायला मिळणार आहे, जे की Qualcomm Sanpdragon 750G असणार आहे. आता हे जे 750G प्रोसेसर आहे ते 5G प्रोसेसर आहे. आणि ह्या प्रोसेसरची जी वर्किंग कॅपॅसिटी असणार आहे ती खूप चांगली असणार आहे, कारण की ह्या स्मार्टफोनसोबत आपल्याला 8nm टेक्नॉलॉजी यूज केली असणार आहे. आणि ह्या 8nm टेक्नॉलॉजीमुळे फोनचा परफॉर्मन्स जो असणार आहे तो अल्टिमेट लेवलला जाणार आहे. आपल्याला इतक्या चांगल्या बजेटमध्ये इतका चांगला प्रोसेसर पाहायला मिळणार आहे आणि त्यासोबत इतका चांगला कॅमेरा बघायला मिळणार आहे, जी की खूप चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, बॅटरी जर का सांगायचं झालं Mi 10iच्या त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कमी बॅटरी मिळणार आहे. त्यापेक्षा इतर फोनचा जर विचार केला तर त्यापेक्षा आपल्याला थोडीशी कमी बॅटरी मिळणार आहे. या फोनसोबत आपल्याला 4820 mAhची बॅटरी मिळणार आहे. पण ह्या फोनसोबत जो चार्जर दिला आहे ते खूप चांगला आहे. या फोनसोबत आपल्याला 33 वॅटचं फास्ट चार्जर मिळणार आहे, जेणेकरून आपला बॅटरी बॅकअप जो असणार आहे तो खूप चांगला मिळणार आहे. त्यासोबत आपला 33 वॅटचा फास्ट चार्जर असल्यामुळे बॅटरीला आपण इझिली क्विक चार्ज करू शकतो, जी काही खूप चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, हा फोन इंडियामध्ये लॉन्च होताना ह्याच्यामध्ये आपल्याला 2 व्हेरियंट पाहायला मिळणार आहेत, एक 6GB 128GB आणि 8GB 128GBचं. आणि आता ह्याचं जे बेस व्हेरियंट आहे 6GB 128GB ह्याची प्राइसिंग आपल्याला अराउंड 19,999, म्हणजे इंडियामध्ये लॉन्च होताना हा फोनची प्राइसिंग आपल्याला 20,000 पाहायला मिळणार आहे. आणि त्यासोबत ह्याचं जे दुसरं व्हेरियंट आहे 8GB 128GB ह्याची आपल्या इंडियामध्ये प्राइसिंग 21,999 बघायला मिळू शकते. आणि हे जे प्राइसिंग असणार आहे हे ते आणखी कन्फर्म झालं नाही, पण 6GBचे व्हेरियंट आहे त्याची प्राइसिंग आपल्याला अराउंड 20,000च्याच आसपास बघायला मिळणार आहे. पण 8GBची जी प्राइसिंग असणार आहे ते आणखी कन्फर्म नाही आहे. मित्रांनो, हा जो फोन असणार आहे तो 5 जानेवारीला इंडियामध्ये लॉन्च होणार आहे. आणि हा जो फोन असणार आहे तो Amazonवर एक्सक्लुझिव्हली लॉन्च होणार आहे. आणि तुम्हाला हा जर फोन खरेदी करायचा असेल तर तुम्हाला Amazonवर त्यासोबत MIच्या ऑफिशियल वेबसाईटवर मिळू शकतो. आणि काही दिवसांनी आपल्याला ऑफलाईन सुद्धा हा फोन बघायला मिळणार आहे. आता तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही हा फोनविषयी काय विचार करता आणि तुम्हाला हा फोनमधला कोणता फीचर जो आहे तो सगळ्यात जास्त आवडला आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि आणखी जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली तुम्हाला सबस्क्राइब बटन दिसेल, त्यावरती क्लिक करा. बेल आयकॉन येतो त्यावरती क्लिक करा, ऑल करा, म्हणजे तुम्हाला अशीच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मिळत राहतील जसं आम्ही व्हिडिओ अपलोड करू.
आजच्या श्री बस इतकंच मित्रांनो, धन्यवाद.